अगं आपण गेलो होतो ना कॉलेजमध्ये हॉल तिकीट आणायला, नाही पण तेव्हा त्यांनी काय सांगितलं, आम्ही डेट पोस्टपोन केली आहे म्हणून. पण नंतर माझ्या डोक्यातच राहिलं नाही ते. बरं ते सगळं सोड, आता त्यांनी काय तारीख सांगितली आहे, लास्ट डेट काय आहे? हां आहे ना वे. ठीक आहे डोंट वरी, मी जाऊन कलेक्ट करेन हॉल तिकीट. हां थँक्यू, मी नंतर बोलते. ऐक ना ऐक ना, जरा प्रॉब्लेम झाला. काय झालं? मी माझं हॉल तिकीट नाही कलेक्ट केलंय. काय तू हॉल तिकीट? ऐकून घे ना जरा आधी. मी गेले होते कॉलेजमध्ये, पण तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही डेट पोस्टपोन केली आहे. त्यानंतर कॉलेजमध्ये जायचं राहिलं म्हणजे माझ्या डोक्यातच नाही राहिलं ते. आता काय हॉल तिकीट कोण विसरू शकत? तू परीक्षेला कशी काय बसणार आहेस आता? काही विचार केलास का? सॉरी सॉरी, मी विसरलो होतो. सॉरी, मी खरंच विसरलो होतो. तुला परीक्षाच द्यायची नाहीये, तुला परीक्षाच द्यायची नाही तर कसलं टेन्शन घ्यायचं? मी पण नाही घेत, तू पण सोडून दे. जाऊ दे, सोड सोड. ओरडू नकोस ना तू. मी कुठे ओरडतो? तुझ्या चांगल्यासाठीच सांगतोय मी. काय ओरडून काय करू मी? हे बघ, ज्या गावी आपल्याला जायचंच नाही तिथला रस्ता काय विचारायचा? हा तू एक काम कर, तू मजा मस्ती कर, घरच्यांबरोबर टाइमपास कर, मित्रांना फोन कर, त्यांच्याशी गप्पा मार, मजा मस्ती कर. काय ऐकून तर घे. ऐकून मी तुझं ऐकूनच घेतोय, तुझंच ऐकतोय. फर्स्ट क्लास मिळाल्यानंतर तू तुझ्या बाबांकडे जाणार हे तुझं ऐकलं. मी US जायचं नाही हे तुझं ऐकलं. तुला अभ्यासच करायचा नाही हे सुद्धा मी तुझं ऐकलं. ऐकलं की नाही? आता तर काय तुला डोहाळे लागलेत, नापास व्हायचंय हे सुद्धा मी ऐकणार. पण खरं काय ते सांग ना, तुला नापास व्हायचंय म्हणून तू मुद्दाम ते हॉल तिकीट तिकडे सोडून आलीस. मान्य कर, उगाच मी विसरलोय मला लक्षातच नाही, हे का नाटक? हे सगळं बोलायची गरजच नाही आता खडूस. का खरं बोललं ते झोमलं तुला? काय मोठी अपेक्षा केली होती मी तुझ्याकडनं? तू प्रामाणिकपणे अभ्यास करावा, तुला चांगले मार्क्स मिळावे एवढीच अपेक्षा केली, ते सुद्धा तुला पूर्ण करायचं नाहीये. सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम, सगळ्यांना स्वच्छंदी जगायचंय, वाटेल तसं वागायचंय, तुला मनमानी करायची कर, बिनधास्त कर, तुला हवं तसं तू वाग. आम्ही कसंही वागणार, काहीही बोलणार, फक्त आम्हाला काही बोलायचं नाही, असं सगळ्यांचं सूर आहे. ठीक आहे, हरकत नाही, काय वाटेल तसं वागा. एक मिनिट खडूस, तू काय काय चाललंय तुझं? तू माझं पूर्णपणे बोलणं ऐकून घेतलेलंच नाहीये, त्याच्या आधीच एवढी चिडचिड का करतोयस तू? चिडत नाहीये मी, चिडत नाहीये, चिडत नाहीच आहे मी. चिडण्याचा अधिकारच कुठे आहे मला? मी तर तुझी आता आरती करणार आहे. तुझे काय अभ्यासाचं उद्यापन केलंयस ना, त्या निमित्तानं आता मी तुझी आरती करणार आहे. ती नंतर कर, पण आधी मी काय बोलते ते पूर्णपणे व्यवस्थित ऐकून घे. हॉल तिकीट. एक मिनिट वा, एक मिनिट थांब. हॅलो, मगाशी फोन केला होता, बोला. काय गप्पा मारायला फोन नव्हता केला मी? आम्ही दादापासून लांब राहायचं हे सांगायला फोन केला होता. पण सर हे सगळं तुम्ही मला का सांगताय? कारण मला माझ्या घरातलं कोणी तुझ्या संपर्कात नको आहे. आम्ही दादाशी इथून पुढे संबंध ठेवायचा नाही. तसं आहे तो तुझ्या डिपार्टमेंटला नाही, तुमचे डिपार्टमेंट वेगळे आहेत, त्यामुळे कामानिमित्त तुमचा संबंध येण्याचा प्रश्नच नाही. ऑफिसची वेळ झाल्यानंतर त्याला भेटायचा प्रयत्न करायचा नाही नेत्रा. माझ्या करिअर पासून ते माझे मित्रमैत्रिणी कोण असावेत इथपर्यंत सगळे निर्णय तुम्ही घेताय का? का सर, कोण आहात कोण तुम्ही? माझे गार्डियन नाही ना? आम्ही दादा भाऊ आहे माझा, कळलं? त्याच्या आयुष्यात जर काही चुकीचं घडत असेल तर त्यावर बोलण्याचा मला 100% अधिकार आहे. हे बघा, आम्ही काही कुकुल बाळ नाही, आणि त्याला जर माझी मैत्री आवडत नसेल ना तो आपणहून लांब होईल. आणि तुम्ही हे सगळं मला का सांगताय? तुमच्या सांगण्याने मी ऐकणार आहे असा तरी समज का करून घेताय सर? मला वाटलंच होतं अशी काहीतरी बाष्कळ बडबड करशील तू, तरी फोन केलात. सर असं तर नाहीये ना की तुमचा भाऊ आणि माझ्यात मैत्री होतीये म्हणून तुम्ही जलस होता? आवडतेस का गं? काही काय बोलतेस? सर मला माहितीये तुम्ही कितीही नाकारलात ना तरी सगळं कळतं मला. तुम्हाला पहिल्यापासूनच मी आवडत होते, माझ्या हुशारीला भाळला होता तुम्ही, आणि म्हणूनच मी नसतानाही माझ्या अपरोक्ष सुद्धा तुम्ही माझं कौतुक करत असता. काडीचंही कौतुक नाहीये मला तुझं. मग विषय संपला तर? तुम्हाला डावलून मी तुमच्या भावापुढे मैत्रीचा हात पुढे केला, हे खूपत आहे ना तुम्हाला? बघ नेत्र,
मग भावाभावांमध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न केलास तर ती गोष्ट तुझ्यासाठी चांगली नसेल, एवढं लक्षात ठेव. आणि आता फोन पण ठेव. मला भांडायचं नसतंच ग खडूशी, पण हा समोरून स्वतःहून भांडायला येतो माझ्याशी, मग मी काय करणार? एक मिनिट, मला काय हाऊस नाही तुझ्याशी भांडायची, कळलं ना? तू स्वतःहून तसं वागतेस त्यामुळे मला भांडावं लागतं. एक मिनिट, तू काय वेगळं करतोस मग? काल नेत्रा तशी गप्पा मारत बसलास तू फोनवर काय? अरे एकाच ठिकाणी काम करतो आम्ही, कामानिमित्त आम्हाला बोलावं लागतं. कामाचं बोलत नव्हतास तू. एक तर अपूर्व तू अभ्यास करत नाहीस, आता उगाच माझ्या फोनवर घसरू नकोस, त्याला काय अर्थ नाहीये. का नाही घसरायचं? नेहमी तू तुझी मनमानी करतोस की नाही, मग मी का नाही करायची? मी अभ्यास का करायचं मला सांग. ठीक आहे, नको करूस अभ्यास, माझं काहीच म्हणणं नाही. माझ्यावर उपकार म्हणून अभ्यास करणार असेल तर अजिबात करू नकोस. तसं तू ते हॉल तिकीट घ्यायला गेली नाहीयेस कारण तुला परीक्षाच द्यायच्या नाही, इथेच सगळा विषय संपतोय. अप्पू तू अजून हॉल तिकीट नाही आणलंस? अगं प्राचूने कधीच आणलंय? ती आणणारच कारण ती तिच्या करिअरच्या बाबतीत, तिच्या अभ्यासाच्या बाबतीत फोकस्ड आहे. इकडे सगळंच उजेड आहे. असं बोलायची काहीही गरज नाहीये खडूस. पहिली गोष्ट, तुला कोणी सांगितलं मी हॉल तिकीट आणणार नाहीये म्हणून? आज जाणार आहे मी हॉल तिकीट आणायला. आज? हो. डेट उलटून गेल्यानंतर हॉल तिकीट द्यायला कॉलेजचे प्राचार्य काय तुझे काका आहेत का? तुला कोणी सांगितलं डेट निघून गेलीये? आजची आणि उद्याची तारीख आहे. हे आधी सांगायचं ना. हे तू कसं सांगणार होतं तुला? मी तुला सांगायचा प्रयत्न करत होते. मी खडूस कंटिन्यूअस, तू ऐकलंस का माझं? तुला मी किती तरी वेळा सांगत होते हॉल तिकीट, पण तू पूर्ण करू देशील तर तुला कळेल ना. पण त्यात आणि आलं ह्याला नेत्राचा फोन. मग काय, लाडक्या नेत्राचा फोन आल्यावर हा बसला गुलगुल गप्पा मारत. हे चुकीचं बोलतेस तू. भाऊजी आणि अप्पू दोघही दादा माई सारखे भांडताय. दादा माई सारखे नाही, डॉक्टर कौशिक आणि अंजली मॅम सारखे भांडतात. हा बरोबर उदाहरण दिलेस. आपण यांच्या घरी जातो तेव्हा हिचे बाबा कसे माझ्यासारखे गप्प असतात, पण हिची आई भांडत असते वचावच हिच्यासारखी. माझे आई बाबा दोघही चांगले नाही आहेत. तसं नाही अप्पू, ऐक, हे बघ, म्हणजे असं म्हणायचं नव्हतं. आपले माई दादा जेव्हा कधी भांडतात तेव्हा भांडताना त्यांच्यामध्ये प्रेम दिसतं, एकमेकांबद्दल गोडवा आहे हे कळून येतं ना. अप्पू तू कधी दादा माईंचं भांडण ऑब्झर्व केलंयस? लुटुपुटीचं भांडण असतं, अगदी क्षुल्लक कारणावरून भांडतात. उगाच का त्यांचा संसार एवढा 35 वर्ष टिकला? बरं अप्पू मला एक गोष्ट सांग, तुला जर कोणी विचारलं की 35 वर्षानंतर तुला कोणासारखं व्हायला आवडेल तर तू काय सांगशील? माई दादा सारखं का तुझ्या आई बाबांसारखं?